तर औरंगजेबाची कबर ठेवण्याचं गरजच काय आहे? औरंगजेबाची कबर ही उखडून टाका, खासदार उदयनराजे भोसलेंनी हे विधान केले। आमदार अबू आझमींनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केल्यानंतर खासदार उदयनराजे भोसले चांगले संतापले। त्यांनी औरंगजेबाची कबर ठेवण्याची काय गरज आहे असा सवाल उपस्थित करत औरंगजेबाची कबर ही उखडून टाका असं विधान केलंय। ठेवून काय उपयोग आहे? म्हणजे काय तो लुटायला झाला होता, चोर होता तो, त्याचं उदात्तीकरण काय करायचं? ते कशा करता हे काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात? घेऊन जा, तुमच्या घरी ठेवा ना। मग नाही तर तुम्ही जावा, जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा, त्याला थांबता येतं? खोदून टाकाय नसतं काय, किती लागतं? एक जेसीबी मारला, खापकीने गेलं की गेलं, या टाकून कुठेतरी।